नमस्कार मित्रांनो, वेलकम बॅक टू युट्यूब चॅनल. यस बाय माय स्पीकर मित्र. या चॅनलवरती तुम्हाला सर्वांचे स्वागत आहे. फर्स्ट टाइम जर विजिट केला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका. मित्रांनो, आज आपण अं, एक वर्ड आहे थ्रू. हा थ्रू वर्ड इंग्लिश लँग्वेज मध्ये कसं वापरतात, कसं यूज करतात, कशा पद्धतीने बोलतात, त्याचा वापर कसा केला जाते, कोणत्या अर्थाने केले जाते, हे आज आपण आजच्या व्हिडिओमध्ये शिकणार आहोत. तर थ्रू थ्रू म्हणजे थ्रूच्या मराठीमध्ये जे अर्थ बघतो म्हटलं तर काय होते, वरून किंवा मधून. मधून म्हणजे पण तोच अर्थ होतो आणि वरून म्हटलं तरी तोच अर्थ होतो. त्या थ्रूचा अर्थ वरून म्हण किंवा मधून म्हण एकच होतो. म्हणजे कसं, पटण्यावरून, पुण्यावरून, नागपूरवरून, गोव्यावरून, दिल्लीवरून, मुंबईवरून, वरून वरून वरून. पण दिल्ली वरून म्हण किंवा दिल्ली मधून म्हण सारखं सर आहे. मी गोव्यावरून आलो किंवा मी दिल्लीवरून आलो किंवा मी दिल्ली मधून आलो. वरून आलो, मी दिल्ली वरून आलो किंवा मी दिल्ली मधून आलो. अर्थ काय म्हणजे अर्थ एकच आहे, तो म्हणजे की मी आलो. त्याच्यात मी दिल्लीवरून म्हणजे मी दिल्ली पासून आलो का. यासाठी फ्रॉमचा पण वापर केला जाते. फ्रॉम म्हणजे पण पासून होते. फ्रॉम म्हणजे पण पासून होते. मी दिल्लीवरून आलो तर मी दिल्ली पासून आलो असं पण आपण म्हणू शकतो. जर पासून हा हा शब्द जर असेल मराठीमध्ये तर त्या ठिकाणी फ्रॉम लागतो. थ्रू कुठे लागेल, जिथं वरून किंवा मधून आहे तिथं थ्रू लागेल. आणि बोलण्या चालण्यामध्ये, लिहिण्यामध्ये कधी फ्रॉम वापर कधी थ्रू वापर काही फरक पडत नाही. पण एखादी ट्रान्सलेट जर म्हटलं पेपरमध्ये येतेच की हा एवढा पॅराग्राफ इंग्लिशमध्ये ट्रान्सलेट करून दे किंवा एवढा इंग्लिशचा पॅराग्राफ मराठीमध्ये ट्रान्सलेट करून दे, असं ज्यावेळेस म्हणतो त्यावेळेस कन्फ्युजन होऊ नये. या तिथं वरून आहे, मधून आहे, कसं, त्यासाठी प्रत्येक शब्द माहीत असणं गरजेचं आहे. फ्रॉम पण म्हटलं तिथे जर वरून शब्द असला किंवा मधून शब्द असला तरी फ्रॉम म्हटला तरी चुकीचं राहणार नाही. कारण वरून मधून म्हणजेच पास होऊ नये चालते. म्हणून थ्रू हा वरून मधून या अर्थाने थ्रूचा वापर इन इंग्लिश लँग्वेज मध्ये केला जातो. जसं की आता आपण एक्झाम्पल बघूया. आय नो दॅट यू विल नॉट कम थ्रू पुणे. मला माहित आहे की तू पुणेवरून नाही येशील. मला माहित आहे की तू पुणेवरून नाही येशील. पुणेवरून, हे बघा, पुण्यावरून. मला माहिती आहे की तू पुणेवरून नाही येशील. किंवा असं पण म्हणू शकतो, मला माहिती आहे की तू पुण्यामधून नाही येशील. मला माहिती आहे की तू पुण्यामधून नाही येशील. मधून नाही येशील किंवा वरून नाही येशील सारखाच अर्थ आहे. नेक्स्ट एक्झाम्पल, आय विल कम होम थ्रू पटना. आय विल कम होम थ्रू पटना. मी पटण्यावरून घरी येईन. मी पटण्यावरून घरी येईन. आणि थ्रूचा वापर जसे आपण टेन्स शिकलो आणि टेन्स मध्ये जसं आपण ट्रान्सलेट करतो त्याच पद्धतीने सेंटेन्स ट्रान्सलेट होतात. ज्या टेन्स मधला सेंटेन्स असेल त्या टेन्स मध्ये तो बनणार. टेन्सचे व्हिडिओ जर तुम्ही पाहिलं नसेल ते प्लेलिस्ट मध्ये जाऊन टेन्सचे व्हिडिओ पण आपले झालेले आहेत. पूर्ण टेन्स झालेले आहेत, ते व्हिडिओ तुम्ही पाहू शकता. तर थ्रूचा वापर कुठे होते, सब्जेक्ट प्लस मेन वर्ब प्लस हेल्पिंग वर्ब प्लस सब्जेक्ट प्लस हेल्पिंग वर्ब प्लस मेन वर्ब प्लस ऑब्जेक्ट जो असतो म्हणजे ऑब्जेक्टच्या अंदर थ्रूचा वापर केला जाते. तर त्याच्या अंदर थ्रूचा वापर केला जाते. जसे की फॉर एक्झाम्पल एक प्रकारचा प्रिपोजिशनच आहे. आय नो दॅट यू विल नॉट कम थ्रू पुणे. आय विल कम होम थ्रू पटना. मी पटण्यावरून घरी येईल. पटण्यावरून घरी येईल तर मी पटण्यामधून घरी येईल सारखंच आहे. जसे की हा सब्जेक्ट आहे, हा हेल्पिंग वर्ब आहे, हा सब्जेक्ट आहे, हा हेल्पिंग वर्ब आहे, हा मेन वर्ब आहे आणि हा एवढा ऑब्जेक्ट आहे. त्याच्या ऑब्जेक्ट मध्येच थ्रूचा वापर केला जातो. त्या थ्रूचा वापर ऑब्जेक्ट मध्येच केला जाईल. ते सब्जेक्ट काय, हेल्पिंग वर्ब काय, मेन वर्ब काय आणि ऑब्जेक्ट काय हे तुम्हाला लोकांना तुला नसेल कळत ना, तर प्लेलिस्ट मध्ये जाऊन टेस्ट व्हिडिओ पूर्ण बघून घे. म्हणजे ते बाकीचे शिकायला सोपं जाईल. तसंच नेक्स्ट एक्झाम्पल, आय लर्न इंग्लिश थ्रू दिस व्हिडिओ. आय लर्न इंग्लिश दिस थ्रू व्हिडिओ. मी या व्हिडिओ मधून किंवा मी या व्हिडिओ मधून म्हण किंवा वरून म्हणा, मी या व्हिडिओ मधून इंग्रजी शिकलो किंवा मी या व्हिडिओ वरून इंग्रजी शिकलो. वरून म्हण किंवा मधून म्हण काय फरक पडणार नाही. इथं सिंपल पास्ट टेन्स आहे. वर्बची सेकंड फॉर्म लागली. हा फ्युचर टेन्सचा होता आणि हा एवढा प्रेझेंटचा आहे आणि हा इकडं फ्युचरचाच आहे.
हा पास्ट टेन्स, या पास्ट टेन्स मध्ये वर्ब टू चा वापर करण्यात आला म्हणून हा सिंपल पास्ट टेन्स झाला. आय लर्न इंग्लिश थ्रू दिस व्हिडिओ. मी या व्हिडिओद्वारे इंग्लिश शिकलो, म्हणजे माझे शिकून झालं, मला येते ते याच व्हिडिओमुळे येत आहे, असं त्याचा अर्थ आहे. आय गॉट जॉब थ्रू हिम. आय गॉट जॉब थ्रू हिम, मला त्याच्यामुळे नोकरी मिळाली. मला त्याच्यामुळे नोकरी मिळाली. आता इथं वरून आणि मधून आहेच नाही. मग आता कसा, मला त्याच्यामुळे नोकरी मिळाली म्हणजे मला त्याच्याद्वारे नोकरी मिळाली, किंवा मला त्याच्यावरून नोकरी मिळाली, किंवा त्याच्यामधून नोकरी मिळाली, म्हणजे त्याच्या थ्रू नोकरी मिळाली, म्हणजे वरून मधून किंवा त्याच्या थ्रू. पण त्याच्याद्वारे जरी आपण म्हटलं तर बायचा वापर होते, आपण बायचा पण वापर करू शकतो. इट डझंट मॅटर, काय फरक पडत नाही. तिथं जो आपण सेन्स लागते तो त्या सेन्स नुसार शब्द वापरण्याचा प्रयत्न करायचा. मला त्याच्यामुळे नोकरी मिळाली म्हणजे त्याच्या थ्रू. आय गॉट जॉब थ्रू हिम, म्हणजे त्याच्याद्वारे. थ्रू म्हणजे द्वारे पण होतेच, पण ते बाय पण लावू शकतो, थ्रू पण लावू शकतो, वरून मधून पण होते. एका शब्दाचे 10 अर्थ होते. इंग्लिश मधल्या एका शब्दाचे 10 अर्थ होते, याचा मला अनुभव आहे. माझ्याकडे एका शब्दाचे 10 अर्थ लिहिलेले आहे. वर्ड, जर तुम्हाला लोकांना ते वर्डची गरज असेल तर कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा. घ्या मग वर्ड, ते जे माझ्याकडे वर्ड आहेत ते वर्ड तुम्ही दाखवा, मी त्या वर्ड वरती व्हिडिओ बनवेन, त्याचे काही प्रॉब्लेम नाही. ठीक आहे. लास्ट एक्झाम्पल, आय एम लर्निंग इंग्लिश. आय एम लर्निंग इंग्लिश थ्रू यूट्यूब चॅनल यस बाय महेश शिकार. मी इंग्लिश शिकत आहे. मी यूट्यूब चॅनल आहे. मी यूट्यूब चॅनल यस बाय महेश शिकार करतात, या यूट्यूब चॅनलवरून मी इंग्रजी शिकत आहे. हा काय झाला, प्रेझेंट कंटिन्यू टेन्सचा सेंटेन्स आहे, म्हणून तो प्रेझेंट कंटिन्यू टेन्स मध्ये बनवला. ज्या टेन्स मधले सेंटेन्स आहे, ज्या टेन्स मधली ऍक्शन दिसते त्या टेन्स मधली ऍक्शन तिथे लावायची आणि ऑब्जेक्ट मध्ये थ्रूचा वापर करायचा. या पद्धतीने थ्रूचा वापर इंग्लिश लँग्वेज मध्ये केला जाते. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका. आणि व्हिडिओ शेअर करण्याचा प्रयत्न करा शेअर सर्वांना. आणि काही प्रॉब्लेम असल्यास कमेंट बॉक्स करू शकता, कमेंट बॉक्स मध्ये सांगा कोणत्या टॉपिकवर तुम्हाला लोकांना व्हिडिओ पाहिजे. नमस्कार.